सर्दी, वाहतं नाक, कफ, खोकला अशा सर्व समस्या एकाच दिवसात बरा करणारा आयुर्वेदिक घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत। मित्रहो, हा उपाय लहान बाळापासून ते वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येकाला करता येतो। एकूण 3 उपाय असणार आहेत। पहिला उपाय लहान बाळांसाठी। करायचं काय यासाठी? तर आपण घ्यायची आहे 1 चमचाभर मोहरी, तिला व्यवस्थित ठेचायचं आहे आणि तिच्यामध्ये थोडासा मध टाकायचा आहे। मध टाकल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊ। यातून जो एक सुवास बाहेर पडतो, एक सुगंध बाहेर पडतो, हा वास लहान मुलांना घ्यायला सांगायचे। लहान बाळांच्या नाकाजवळ ती वाटी धरायची आहे। याने होतं काय, तर लहान मुलांचं चोंदलेलं नाक मोकळं होतं, त्यांच्या छातीमध्ये साठलेला कफ याने पातळ होतो, त्यांना श्वास घेता येतो। साधारणतः 5-10 मिनिटे ही वाटी तशीच त्यांच्या नाकाजवळ धरून ठेवा। अधूनमधून बाजूला काढत चला। 1 मिनिटभर धरायची, बाजूला काढायची। असं दिवसातून सकाळी आणि संध्याकाळी रात्री जर आपण केलं तर अगदी 2-3 दिवसातच लहान मुलांचा कफ, खोकला, सर्दी, वाहतं नाक याला आराम मिळतो। आता मोठ्या माणसांसाठी, यासाठी आपण घेणार आहोत 1 कांदा। हा कांदा व्यवस्थित कापू आणि याला आपल्याला खिसून घ्यायचं आहे। याला खिसणीच्या मदतीनं व्यवस्थित आपण खिसून घ्यायचं आहे। खिसलं, आता याचा आपल्याला रस काढायचा आहे। मी तुम्हाला झटपट व्हिडिओ दाखवतोय जेणेकरून तुमचा वेळ वाचेल। तर हे पहा, हा असा मी या ठिकाणी गाळणीच्या मदतीनं कांद्याचा रस काढला। साधारणतः 1 3-4 चमचे हा जो रस आहे कांद्याचा रस, हा कांद्याचा रस प्यायचा आणि त्याच्यावरून कोमट पाणी प्यायचं। 3-4 चमचे कांद्याचा रस प्यायचा, गटकरनं गिळून घ्यायचा आणि त्याच्यावरून कोमट पाणी प्यायचं। मोठ्या माणसांसाठी हा उपाय आहे। छातीत साठलेला कफ तात्काळ कमी होतो, खोकला गायब होतो। आणि आता तिसरा आणि अंतिम उपाय की जो रामबाण आहे, हा उपाय लहान मुलांसाठी नाही, हा मोठ्या माणसांसाठी आहे। करायचं आहे काय, तर 2 पदार्थ लागतात। पहिला पदार्थ सुंठ म्हणजे वाळलेलं आलं किंवा अद्रक आणि थोडीशी दालचिनी। तर आधी आपण ही दालचिनी थोडी कुटून घेऊ, बारीक करू। ठीक आहे, तर ही दालचिनी आपली बारीक झाली। मी तुम्हाला व्हिडिओ झटपट दाखवतोय। सोबतच जी सुंठ आहे तिला आपण किसून घेऊ, क्रश करू, सुंठ पावडर। चला, आता 1 चम्मच सुंठ पावडर आणि 1 चम्मच दालचिनी पावडर ही आपल्याला घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे 3 कप पाणी, 3 कप पिण्याचं पाणी। आता याला गॅसवरती किंवा स्टोववरती ठेवून व्यवस्थित उकळवून घेऊ। हे 3 कप पाणी जोपर्यंत 1 कप होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला उकळवायचं आहे। आता एक 10 मिनिटं झालेली आहेत आणि हे 1 कप पाणी शिल्लक राहिलंय, आपण त्याला गाळून घेत आहोत। तर हे जे 1 कप पाणी शिल्लक आहे हा काढा आहे, सुंठ आणि दालचिनीचा काढा। तर हा काढा तुमची सर्दी, वाहतं नाक, कफ, छातीतला कफ, खोकला या सर्वांवरती रामबाण आहे। आता याचं सेवन कसं करायचं, तर जसं मी यापूर्वी जो उपाय सांगितला कोणता, कांद्याचा, तर त्या कांद्याचे 4 चमचे जो रस होता तो तुम्ही दिवसभरात कधीही घेऊ शकत होता। 3-4 वेळा तो उपाय आपल्याला करायचा होता। हा जो उपाय आपल्याला करायचा आहे हा आपल्याला सकाळ संध्याकाळ करायचा आहे, म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपण्याच्या आधी। तर करायचं काय, एक अर्धा चमचा किंवा 1 चमचा, अर्धा ते 1 चमचाभर हे मिश्रण आपण प्यायचं आहे आणि बस इतकंच हा उपाय आहे। तर असे हे 3 उपाय नक्की करून पहा, तुमच्या सर्दी, कफ, खोकल्याला नक्कीच आराम लाभेल। आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक नक्की करा, हा व्हिडिओ मित्रांना, कुटुंबियांना शेअर करा आणि आपल्या बेस्ट मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे आयुर्वेदिक घरगुती उपाय तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील। धन्यवाद, थँक्यू।